गौरीस्फोट चेंडू निवड करायचे ताबडतोब बरोबर 1:30 या ठिकाणी सामन्याला सुरू होणार या ठिकाणी करण्यात येणार आहे. गौरीस्फोट या ठिकाणी बॉल चॉईस करायचा आहे. पिचवर
खेळून विनंती आपल्या सर्व खेळाडूंना. गौरी स्पोर्ट और सिद्धू भैरी जुगाई बाबरशक टीमों के बीच SCL सोमेश्वर क्रिकेट लीग का पहला सेमीफाइनल का मैच टॉस जीतकर पहले बल्लेबाजी कर रही है गौरी स्पोर्ट की टीम. इमरान काजी और रमजान सोलकर इस मैच के अंपायर है. जल्दी से अपनी फील्ड सजाइए. जय भैरी जुगाई बाबरशक की टीम जो कि अब दोनों ओपनर बल्लेबाज धीरे धीरे पिच पर पहुंचेंगे पहले सेमीफाइनल का मैच अब कुछ ही मिनटों में आरंभ होगा. टॉस जीतकर पहले बैटिंग करने का फैसला किया है गौरी स्पोर्ट. एक्स्ट्रा प्लेयर कमेंट्री बॉक्स में भेजिए गौरी स्पोर्ट और श्रीदेव भैरी जुगाई बाबरशक. फाइनल डे है पहला सेमीफाइनल का मैच यहां पर आरंभ किया जा रहा है. सोमेश्वर क्रिकेट लीग में एक बार फिर आपका सभी का स्वागत. काफी बड़ा महत्वपूर्ण मैच जो टीम जीतेगी पहले फाइनलिस्ट में नाम होगा उस टीम का. अब टॉस जीतने के बाद बाबरशक भैरी जुगाई बाबरशक टीम प्लीज जल्दी से फील्ड सजाइए. गुड्डू क्षेत्ररक्षण सजवून घ्या जर कोण येणार असेल तर येऊ दे परंतु मैदानावर आपण चला विनंती आपल्याला. दोन फलंदाज या ठिकाणी आलेले आहेत. खेळाडू जर आपला कोण येणार असेल तर येऊ द्या परंतु आपण सर्व खेळाडू मैदानाचा ताबा घ्या. दोन फलंदाज या ठिकाणी आलेले दोन पंच त्या ठिकाणी आलेले आहेत. आपला जर खेळाडू येणार असेल तर येऊ द्या परंतु आपण मैदानामध्ये चला सर्व खेळाडू. बाबरशक भैरी जुगाई बाबरशक संघाचे सर्व खेळाडू मैदानामध्ये चला. सामना बरोबर दीड वाजता या ठिकाणी सुरू करायचा आहे. अजून दोन मिनिटं शिल्लक आहेत आणि जर दोन मिनिटं या ठिकाणी ते वेस्ट गेली तर नक्कीच या ठिकाणी पेनल्टी जाहीर करण्यात येईल. त्यानंतर मागवून कोणतीही तक्रार या ठिकाणी स्वीकारली जाणार नाही. आज फायनलचा दिवस आहे. आपलं सहकार्य या ठिकाणी आम्हाला आवश्यक आहे. ताबडतोब क्षेत्ररक्षण सजवून घ्या श्रीदेव भैरी जुगाई बाबरशक संघ.
भूषण श्रेयस दोनों सलामी के बैट्समैन। पहला सेमीफाइनल का मैच एस सी एल के टूर्नामेंट का। अब स्ट्राइक पर होंगे भूषण और श्रेयस जो कि नॉन स्ट्राइक एंड पर। ओमकार जी शिलार इनका भी यहां पे स्वागत है। पहला सेमीफाइनल का मैच श्रीदेव भैरी दुगाई बाबरशक के टीम और गौरिक स्पोर्ट के बीच ये मैच है। और यहां पर जो कि करण नागवेकर का संभवतः इंतजार किया जा रहा था, करण नागवेकर मैदान पर पहुंच चुके हैं। अब जितना जल्दी हो सके अंपायर मैच को आरंभ करे, जो कि उसके बाद सेकंड सेमीफाइनल है, उसके बाद बड़ा फाइनल का मैच यहां पर होने वाला है। और ऐसे में अब दोनों अंपायर मैदान पर हैं, दोनों बैट्समैन क्रीज के ऊपर जा चुके हैं, भूषण स्ट्राइक पर और श्रेयस इस समय नॉन स्ट्राइक एंड पर। धीरे धीरे अब फील्ड सजाई जा रही है और इस समय दोनों अंपायर जो कि अपने अपनी जगह पर आते हुए, जो कि अपने स्थान पर स्क्वायर लेग अंपायर इमरान, मेन अंपायर रमजान सुलकर नए ओवर प्रारंभ करेंगे। इस बीच नए ओवर की शुरुआत होने जा रही है। स्ट्राइक पर भूषण सामना करेंगे एस सी एल स्मितेश बोरकर। टूर्नामेंट के पहले सेमीफाइनल का पहला बॉल करेंगे, ओवर लेकर बॉलिंग मार पर इस समय गेंद करेंगे भूषण के लिए। पांच पांच ओवरों का ये मैच। स्ट्राइक पर भूषण जो कि सामना करेंगे रमजान सुलकर और इमरान काजी मैच के अंपायर। पावर प्ले का पहला ओवर। एक बार फिर आपका सभी का स्वागत यहां पर रत्नागिरी स्पोर्ट लाइव पर। जितने भी लोग मोबाइल फोन पर अपने इस मैच को जुड़े हुए हैं, इस मैच के साथ जुड़े हुए हैं, मैच को देख रहे हैं, उनका भी स्वागत है। और जैसे जैसे अब 53 लोग अपने मोबाइल फोन पर ये मैच अब तक देख रहे हैं, लाइव प्रसारण देख रहे हैं, उनका भी स्वागत। पहली गेंद सेमीफाइनल के मैच में की राइट राउंड में कैसे मार हवा में गेंद को खेला, आउट होने का खतरा। करण नागवेकर गेंद और ये कैच ड्रॉप, करण नागवेकर गेंद को कैच नहीं कर सके और एक जीवन दान मिलता हुआ भूषण के लिए। गौरिक स्पोर्ट की टीम ने खाता खोला। पहली गेंद के ऊपर एक लूज शॉट खेला था लगभग कवर के ऊपर, लेकिन वहां पर कैच नहीं बन सका, ऊंचे लमके कट के थे करण, लेकिन उनके पहुंच से दूर गेंद पर यहां पर गिरते हुए एक रन इस समय स्कोर और खाता खुलता हुआ गौरिक स्पोर्ट की टीम का। फिर स्मितेश बोरकर पहली विकेट की तलाश में थे जरूर, लेकिन हाथ से निकलती हुई अब स्ट्राइक पर श्रेयस जो कि सामना करेंगे। पहला सेमीफाइनल का मैच यहां पर आरंभ हो चुका है और ऑन द विकेट से स्मितेश की शॉर्ट पिच गेंद और शानदार स्ट्रोक खेला, लॉन्ग लेग बाउंड्री लाइन की तरफ गेंद जा रही है, लेकिन ये एक रन मिलेगा अंपायरों का इशारा। बढ़िया गेंद को फुल के अंदाज में खेला जरूर श्रेयस ने, लेकिन तब तक एक रन मिल चुका है और इसी एक रन की मदद से रन संख्या कुल मिलाकर 2 रन हो चुकी है बिना किसी विकेटों के नुकसान पर। सोमेश्वर क्रिकेट लिंक का ये टूर्नामेंट पहला सेमीफाइनल का मैच। गौरिक स्पोर्ट की टीम ने टॉस जीतकर पहले बैटिंग करने का फैसला किया और इस समय की श्रीदेव भैरी दुबई बाबर शेख की टीम फील्डिंग कर रही है। गुड्डू उनके स्मितेश बोरकर गेंदबाजी करते हुए और इस समय श्रेयस की दी गई श्रेयस ने हवाई स्ट्रोक खेलने का प्रयास किया, गेंद के नीचे फील्डर वहां पर यह कैच और ड्रॉप और ऐसे में 2 रन यहां पर मिलते हुए कई कैचेस ड्रॉप होते हुए देखने को मिले हैं। और पिछले मैच में पाठशाला की जो इलेवन की जो टीम थी उनके बल्ले में खेल खिलाड़ियों ने काफी कैचेस ड्रॉप किए और वो टूर्नामेंट से बाहर हो चुके हैं कैचेस ड्रॉप करने के साथ। तो ऐसे में अब कैच ड्रॉप हो चुका, 2 कैचेस ड्रॉप हो चुके हैं। फिर से बात श्रेयस तैयार है सामना करने के लिए। रन संख्या बनती हुई कुल मिलाकर 4 रन बिना किसी विकेट के नुकसान पर। राउंड विकेट से गेंदबाजी की शुरुआत हो चुकी है पहले सेमीफाइनल का मैच। राउंड विकेट से अगर शॉर्ट पिच गए बैक पर खेला सीधे लॉन्ग मिडाउन के रीजन पर रन आउट का खतरा, लेकिन इस बार अच्छा थ्रो नहीं हो सका बॉलिंग एंड के ऊपर और 1 रन यहां पर मिलता हुआ बैट्समैनों के लिए। 1 रन की मदद से बढ़ता हुआ स्कोर यहां पर हो चुका है 5 रन बिना किसी विकेटों के नुकसान पर। पहली ओवर का खेल जारी है, लगभग 4 गेंदे कर चुके हैं स्मितेश बोरकर और अब सामना करेंगे भूषण दाएं हाथ के बल्लेबाज।
भूषण और श्रेयस का कैच ड्रॉप हो चुका है, दोनों को जीवन दान मिल चुका है। गौरी स्पोर्ट के लिए कितनी बड़ी पारी खेलेंगी ये देखना होगा। श्रीदेव भैरी दुर्गा बाबरशक और गौरी स्पोर्ट के बीच चलता हुआ टूर्नामेंट का पहला सेमीफाइनल का मैच, टॉस जीतकर बैटिंग हो रही है पहले गौरी स्पोर्ट की टीम की। फिर से एक बार स्मितेश बोरकर जिनकी दो गेंदे शेष ओवर की, राइट ऑफ राउंड विकेट से ये गेंद इस बार अधूरे बन से खेला, गेंद को पूरी तरीके से बीट होते बल्लेबाज समझ नहीं सके थे गेंद को, और जो कि थोड़ा सा बाउंस है विकेट के ऊपर और सी के बीच बीट होते हुए कौशिक ने गेंद को गैदर किया विकेट के बीच। रन बनने का कोई मौका नहीं, एक गेंद बाकी है, रन संख्या कुल मिलाकर यहां पर हो चुकी है 5 बिना किसी विकेटों के नुकसान पर। राउंड द विकेट से गेंद करेंगे, गुड्डू की गेंद फिर से उठाकर खिलाफ विकेट की तरफ गेंद आ रही है और गेंद सीधे बाउंड्री के बाद 4 रनों के लिए शानदार चौका, मिड विकेट बाउंड्री के बाहर। ये 4 रन भूषण के बैट से निकलते हुए और इसी 4 रनों के साथ रन संख्या कुल मिलाकर 9 पहले ओवर की समाप्ति हो चुकी है। तो पहले ओवर की समाप्ति के बाद 9 रन सबके स्कोर हो चुका है बगैर किसी विकेट के नुकसान पर। तो इस बीच ओवर की समाप्ति हो चुकी है, रन संख्या कुल मिलाकर 9 रन हो चुका है स्कोर और बिना किसी विकेटों के नुकसान पर टीम मीटिंग बनती जा रही है श्रीदेव भैरी जुगाई बाबर शेख की टीम की, जो कि इस समय देखना कि दूसरे गेंदबाज को किस गेंदबाज को लगाया जाएगा, क्या राहुल की तरफ गेंद दी जाएगी। दोनों बल्लेबाज इस समय एक नान के साथ बैटिंग कर रहे हैं, 9 रन की साझेदारी हो चुकी है पहले विकेट के लिए। पहला सेमीफाइनल का मैच इस टूर्नामेंट का आदरणीय गाला की किरण जी उर्फ भैया सबन साहब इस टूर्नामेंट के स्पेशल स्पॉन्सर है आज के इस फाइनल के लिए, जो कि राहुल के हाथ में गेंद दी जा चुकी है। तो राहुल बोरकर नए और प्रारंभ करेंगे, अपनी टीम की तरफ से बढ़िया बॉलिंग का प्रदर्शन वो कर चुके हैं लगातार और ये लगातार अच्छा प्रदर्शन ही उनके लिए अब सेकंड ओवर डालने के लिए कहा गया है उनकी टीम के कैप्टन के द्वारा। मैदान पर बॉलिंग मार पर है राहुल बोरकर, गेंदबाजी करेंगे दाएं हाथ के श्रेयस के लिए, 9 रन इस समय स्कोर है। यहाँ पर गौरी स्पोर्ट की टीम का टॉस जीतकर गौरी स्पोर्ट की टीम ने पहले बैटिंग करने का फैसला किया है। राहुल बोरकर तैयार है, सामना करेंगे उनकी गेंद का श्रेयस, रन संख्या कुल मिलाकर 9 रन इस समय से तेज बोरकर फील्ड लगाते हुए दाएं हाथ के बल्लेबाज के लिए, जो कि इस समय ऑन साइड पर 3 फील्डर बाउंड्री के ऊपर है, लॉन्ग ऑन है लॉन्ग ऑफ है और करण नागवेकर इस समय लॉन्ग ऑफ बाउंड्री लाइन के ऊपर खड़े हुए हैं। और राहुल चले गेंद कर राइट ऑफ विकेट से श्रेयस को गेंद और बादशाह ने बढ़िया शॉट खेला है लेकिन गेंद जा रहे समझौता 1 रन के लिए, फायदे के ऊपर खेला लेकिन गेंद के ऊपर 1 रन का इशारा स्टोक के ऊपर अंपायरों का, इसी 1 रन की मदद से बढ़ता हुआ स्कोर 10 रन। अब बिना किसी विकेट के नुकसान पर पहले विकेट के पार्टनरशिप में 10 रन बन चुके हैं, क्या 50 की तरफ ये स्कोर बढ़ पाएगा जिसमें कि रन रेट बनता जा रहा है। ऐसा लगता है कि शायद 50 का आंकड़ा पार करेगी यहाँ पर गौरी स्पोर्ट की टीम, ये आने वाला समय बताएगा जबकि दूसरे ओवर का खेल जारी है। राहुल काफी अच्छी गेंदबाजी कर रहे हैं, अपने हर ओवर में कम से कम 1 विकेट वो चटका रहे हैं और इस ओवर में देखना यह होगा कि अगली गेंद किस तरह करेंगे। इसी बीच ये गेंद और बार गेंद को ग्राउंड शॉट के सहारे गेंद को खेला मिड विकेट के दिशा में, फील्डर गेंद के ऊपर सफाई के सारे गेंद फील्ड कर सके, बहुत अच्छा बैकअप करते हुए फील्डर दूसरे स्पैर लग के 2 रन बनते हुए चौके को रोका गया, बहुत बड़े एफर्ट देखने को मिलता हुआ फील्डरों के द्वारा। रन संख्या 12 रन श्रीदेव भैरी जुगाई बाबर शेख के फील्डरों ने बहुत ही जबरदस्त कमाल की फील्डिंग की है, चौके को रोका और इस समय रन संख्या कुल मिलाकर 12 रन बिना किसी विकेट के नुकसान पर। सिद्धेश ने बढ़िया फील्डिंग का प्रदर्शन किया अपनी टीम के लिए, 2 रन और बचाए लेकिन इस बीच स्कोर 12। फिर से बार अगली गेंद दूसरे ओवर में, अगले बार राहुल गेंदबाजी कर रहे हैं ओवर द विकेट से श्रेयस के लिए, श्रेयस को गेंद उठाना चाहते थे इस बार उनके पीठ पर गेंद लगती हुई लेकिन इस बीच ये लेग बाइज का इशारा हुआ अंपायरों का, 1 रन। गुड्डू जब तक की गेंद को उठा रहे हैं, रन संख्या 1 के साथ बढ़ता हुआ स्कोर 13 रन, 13 रन स्कोर हो चुका है, 9 लॉस बिना किसी विकेटों के नुकसान पर। राहुल बॉलिंग मार्ग पर है, दूसरा ओवर आरंभ कर चुके हैं, पहले सेमीफाइनल के मैच की शुरुआत हो चुकी है। आदरणीय किरण भैया सामन इस टूर्नामेंट के स्पेशल स्पॉन्सर है और इसी बीच अगली गेंद लेकर राहुल ओवर द विकेट से गेंद करेंगे श्रेयस के लिए, श्रेयस को गेंद बैकपट पर बढ़िया शॉट खेला, गेंद को लक्ष्य में रेखा के बाद 4 रनों के लिए शानदार छक्का जमाते हुए जैसी गेंद शॉट मिली पोजिशन में आए और बढ़िया शाला की गेंद को निकाला स्कोर लेग के ऊपर से, 19 रन बढ़ता हुआ स्कोर बिना किसी विकेट के नुकसान पर।
तो टॉस जीतकर पहले बल्लेबाजी करते हुए गौरी स्पोर्ट की टीम ने 19 रन बना लिए हैं बिना किसी विकेट के नुकसान पर। एक बड़ा छक्का देखने को मिला है, सिक्सर देखने को मिलता हुआ श्रेयस के बैट से। जैसी शॉर्ट गेंद मिली पोजीशन में आते हुए गेंद को खेला सीधे स्क्वायर लेग के ऊपर से 6 रनों के लिए। ये शानदार छक्का जड़ाते हुए खेल इस बीच रुका हुआ है, दूसरी गेंद के साथ मैच को कंटिन्यू किया जाएगा। लेकिन वही गेंद वापस आ चुकी है मैदान के ऊपर, 19 रनों की संख्या स्कोर। पारी के दूसरे ओवर का खेल जारी है, दो गेंद शेष है, यहां पर रन संख्या कुल मिलाकर 19। तो फिर से एक बार राहुल राइट बॉर्ड विकेट से गेंद करते हुए शेष जो कि सामना करने के लिए तैयार। राहुल बोरकर ओवर द विकेट से गेंद, फिर से ओवर पेज गेंद, सेट खेला है लॉन्ग और लॉन्गों के बीच, बहुत ही शानदार फील्डिंग। लेकिन एक रन यहां पर मिलता हुआ विकेट कीपर की ओर से, लेकिन एक रन की मदद से बढ़ता हुआ स्कोर यहां पर हो चुका है 20 रन 20 रन स्कोर। एक गेंद बाकी है इस ओवर में। अशोक जी नागवेकर सरपंच टेंबे गांव के, जो इस टूर्नामेंट के लिए बहुत बड़ा योगदान दे चुके हैं। एक और हमारे बेस्ट स्पॉन्सर स्पेशल स्पॉन्सर अशोक जी नागवेकर। और एक बार फिर से ओवर द विकेट से राहुल गेंद लाते हुए, उनकी ये गेंद भशन बागे को ड्राइव कर दिया है लगभग शॉर्ट मिड विकेट मैदान पर। जब तक गेंद फिर हो रही है दूसरा रन खराब से रक्षण बैरी जुगाई बाबर शेख की टीम के प्लेयरों के द्वारा। और इस समय दो रन की मदद से रन संख्या 22 रन आफ्टर टू ओवर यहां पर स्कोर हो चुका है। और आगे का आंखों देखा हल सुनाने के लिए अब ओमकार जी शेदार माइक्रोफोन पर रहेंगे। चला धन्यवाद सर, चला स्पीड अप घ्या, अजूनही आपल्याला आजचा दिवस हा ग्रँड फिनालेचा आहे, थोडस स्पीड अप घ्या। दोन्ही संघांना विनंती करेन, दोन षटकांच्या संपतीनंतर टीमची टोटल स्कोरकार्डवरती धन पोहोचली तब्बल 22 धाव संख्येवरती 11.00 च्या गतीने धावा बनवल्या गेल्या दोन षटकामागे। हेडर षटकामागे अशा धावा बनवल्या जातील का, मैदानमध्ये उत्तर द्यावं लागेल आता, कारण सर्वसाठी आलेला श्रेयस आणि भूषण दोघे चांगल्या प्रकारची फलंदाजी करतायत। त्यामध्ये जर विचार करायला गेला तर भूषण आहे एका चौकाराने खेळतो आणि त्याचप्रमाणे श्रेयस एका षटकाची आतिषबाजी करतोय। श्रेयसचा जर विचार करायला गेला तर 6 चेंडू आणि 12 धावांची खेळी करतो आणि त्याचप्रमाणे 6 चेंडूवरती 9 धावा भूषण खेळी खेळली। भूषणचा जर विचार करायला गेला तर मॅन फ्रॉम काजरगटी, काजरगटीला बिलॉंग करण्यात दुसऱ्या साईडला प्रॉपिंग केस वरती सज्ज असेल बॅटर श्रेयस। श्रेयस कांबळे मॅन फ्रॉम अनेक वेळा शिवनेरी चायकवाडी संघाकडून खेळणारा चौकेवाडीला विलंब करतो। अनुगुलंदाजी मार करून दाखल झाला असेल स्मितेश बोरकर मॅन फ्रॉम सोमेश्वर। सोमेश्वरला विलंब करणारा हा गोलंदाज दाखल असेल। स्मितेश नाव आहे, गुड्डिया नावाने या टेनिस क्रिकेटमध्ये नावाचा अरेक उंचावल्यानंतर आता गोलंदाजी मार करून दाखल झाला असेल वैयक्तिक दुसरं आणि संघाकडून तिसरे षटक। अनुगुलंदाजी मार करून पंचांच्या उजव्या दगड अरंड विकेटने पहिल्या चेंडू भिरकावला होता। लेग साइडच्या दिशेने एक खेळ आहे, लॉग लेगला क्षेत्ररक्षक आहे, डीप पर्यंत चेंडू जाईल, फक्त एकच धाव तिथे खर्च केली जाईल। एकच्या मदतीने टीमची टोटल स्कोरकार्ड वरती धाव पोहोचली तब्बल 23 धाव संख्येवरती। पुढे एकदा गोलंदाजी मार करून स्मितेश कशा प्रकारे कमबॅक करेल आणि कमबॅक करण्यासाठी आपल्या संघासाठी जाणला देखील जातो तो स्मितेश या बी ऑन गोलंदाजी मार करून नसेल। पुढे एकदा नेक्स्ट बॉल स्मितेशचा पाहायचा आहे, हलक्या तर खेळायचा होता, बॅटचा ब्लो ओपन केला आहे, चेंडू अभेद आहे, क्षेत्रक्षक पोहोचलाय का करण, येस माघारी परतावं लागेल, पहिला विकेटचं पतन, पहिला धक्का, पहिला हादरा,
भूषण बैक टू द पवेलियन आणि स्मितेश्री दाखवलं दिलं जातंय का मला गोलंदाजी वरती आणलं गेलं याचं प्रत्युत्तर दिल्यानंतर माघारी परतावं लागेल. आशेचा किरण आता मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर क्रीडांगणाची वाटचाल करावी लागली आहे. ऋषभ कांबळे मॅन फ्रॉम सोमेश्वर लोकल बॉय आहे आणि लोकल बॉयला वनडाऊनच्या स्वरूपामध्ये क्रीडांगणाची वाटचाल करतो. भूषणच्या खेळीचा अंत्य झालाय. भूषणने जर विचार करायला गेला तर 7 चेंडूवरती 9 धावा खर्च केल्या. 7 चेंडूवरती 9 धावा केल्या खर्च आणि त्यानंतर लोकल बॉय आता क्रीडांगणाची वाटचाल करतोय. डाकुरे त्याचा फलंदाज लेफ्ट कॉम्बिनेशन आता मैदानाच्या आतमध्ये असेल. हर्षलला दाखल केलं गेलंय बटनच्या स्वरूपामध्ये. कोणते रेडने ते तिथून आकले जाईल हर्षल करून अकरा पवित्रा तो तिथून धारण करेल का. एक सूचना करतोय स्मार्टफोन इथे हरवलं असेल एन्ड्रॉइड आहे कुडा जर सापडला तर त्यानं कृपया करून समोरच्या कक्षामध्ये आणून द्या. स्मार्टफोन आहे इथून कोणाचं तरी चुकून खिशात न पडलाय तर जर कोणाला जर गावला असेल तर कृपया करून त्यांना समर्थन कक्षामध्ये आणून द्या. येस मिळालाय दिलन त्याला धन्यवाद असेल. मग गुलंदाजी मार्ग करून पुढे एकदा स्मितेश दाखल झालाय. डीपला कबर मध्ये क्षेत्ररक्षक उभा केला गेला अगदी 38 सर्कटच्या आतमध्ये एकदम क्लोज उभा केलाय. एकदम क्लोज उभा केल्यानंतर रणनीती साफ असेल की इथून दुर्बळून चेंडू खेळण्याचा प्रयत्न असेल. पहिला चेंडू भिरकवण्याचा प्रयत्न जरूर केला होता. आउट ऑफ द पार पाठवायचं होतं. दिशा देखील लेगस्टिकच्या बाहेर होती. लेगस्टिकच्या वरून जाणारा दिशा होता. आघात करायचं होता. आघात काय तिथून राहू शकत नाही आहे. येतो डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल गोलंदाजाचा कॉन्फिडन्स वाढवून जाईल. विकेट घेतल्यानंतर गोलंदाजाचा कॉन्फिडन्स आसमानाच्या दिशेने गेला असेल. तोच गोलंदाज पुन्हा एकदा नंतरच्या चेंडूवरती येस. इथे दुर्दशा केली आपल्या संघाची. पंचाचा सिग्नल येतो आमच्यापर्यंत व्हाईट बॉल. क्रिकेटवरील नियम क्रमांक वापरला गेला टोटल इथून 22 आणि त्यानंतर पंचाने व्हाईट बॉल घोषित केला. धावसंख्या 24 24 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. ऑन फुलंदाजी मार करून पुन्हा एकदा 24 पुढे एकदा प्रफिन केस वरती खेळण्यासाठी सज्ज असेल. डॉक्टर फलंदाज लो फुलटास होता. हरंडकार फेडणे चेंडूला खेळ आहे. डीप मिडल क्षेत्ररक्षक आहे. पहिली तर तेच स्तरावर कम्प्लीट केली जाईल आणि तिथेच विश्वास दाखवावा लागलाय कारण क्षेत्ररक्षण देखील त्या दर्जेदार होतं. बंडल लाईन वरती क्षेत्ररक्षण राहुलला पण पाहायला भेटेल. राहुल बोरकर मॅन फ्रॉम सोमेश्वर. अरकम खान नेहमी बोली लगावली. जो गोलंदाज हर्षल कांबळेची विकेट घेईल त्याला रोख प्राईस 500 रुपयाची सुवर्ण संधी असेल. इथे ही संधी इथे जारी केली गेली आहे आणि संधीवरती कोण सोनं प्राप्त करेल येणाऱ्या काळामध्ये पाहायचंय. ऑन गोलंदाजी मार्ग करून दाखल असेल गोलंदाज. स्मितेशसाठी आता संधी असेल तोच ऑन गोलंदाज स्मितेश बोरकर. कशा प्रकारे गोलंदाजी करेल सोमेश्वरला विलंब करतो. आता सबर शिवनेरी साखेवाडी संघाचा फुलंदाज उभा राहिलाय. टन धन मन एकत्र करावं लागेल आणि ते धन मन एकत्र केल्यानंतर कशा प्रकारची कामगिरी आता केली जाईल. श्रेयस असेल प्रफिन केस वरती खेळण्यासाठी. या बी देखील पाहायचं आहे. जरूर पंचांनी वाईट घोषित केला गेलाय. अगदी डोक्याच्या आणि वरून जाणारा चेंडू होता. पंचांनी वाईट बॉल इशारा केला गेल्यानंतर सांगितलं जाईल की पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू फेकावं लागेल. वनमावसा इशारा पंच पुन्हा एकदा देताना. ऑन फुलंदाजी मार्क करून पुन्हा एकदा सज्ज असेल. लो फुलटो आजकर बट केलाय. एष्टा खबरच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे. चूक झाली आहे तिथे. चुकीच्या पद्धतीने चेंडूवरती आला आणि तिथे तन मन धन एकत्र केल्यानंतर दोन धावांचं धन प्राप्त केलं. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलं गेलं. दोन धावा गोलंदाजाला 7 ही अपेक्षित क्षेत्ररक्षण जे असते पण क्षेत्रक्षी 7 काय मिळत नाहीये. स्मितेशचा जर विचार करायला गेला तर 3 झेल सुटलेत. क्षेत्ररक्षाकडून कुठेतरी नाकाबी काढलाय आणि त्याच्या दौऱ्यावरती धावसंख्या स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे 28 धावा आतापर्यंत खर्च केल्या गेल्यात. आपण पाहतोय सोमेश्वर क्रिकेट लीग 2024 ट्रॉफीचे वर्ष आहे. दुसऱ्या वर्षातील अच्छा स्पर्धेचा अंतिम दिवस आहे. नंतरच्या चेंडूवरती पुढे सरस धाव खेळण्याचा प्रयत्न होता. डान्सिंग द विकेटने खेळलाय. कव्हर मध्ये क्षेत्ररक्षक आहे. पहिली धाव तेच तरार होती. तेच तरार धाबेवरती फक्त एकावरती विश्वास मानावा लागेल. एकच्या मदतीने षटक क्रमांक 3 खेळ समाप्त झालाय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर टीमची टोटल स्कोरकार्डवरती जाऊन पोहोचली आहे 1-29. एक गडी इथून गमावला असेल. सोमेश्वर क्रिकेट लीग 2024 सीझन आहे. या ट्रॉफीचे पर्व दुसरे आणि आजच्या स्पर्धेचा हा अंतिम दिवस आहे. अंतिम दिवसातील क्षणचित्र आपण पाहतो.
रत्नागिरी स्पॉटलाइटच्या माध्यमातून ही चित्रे यूट्यूबवर लाईव्ह प्रेक्षण देखील केले जाते. जे प्रेक्षक घर बसले स्पर्धा पाहत आहेत त्या सर्व क्रीडा रसिकांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत असेल. हॅलो माइक चेक. येस, तर बॅटिंग पॉवर प्ले इथे घेतला गेलाय. म्हणजेच काय आक्रमकपणा आता धारण करायचं असेल 300 बाउंड्री लाईन वरती असतील, बाकी क्षेत्रक 30 सेकंडच्या आतमध्ये असेल. पहिला चेंडू तेसरार, येस, काळ्याखाली बोलबाला करणारा हा चेंडू इथे राहिला गेलाय. कुटप्पाचा बॉल होता, प्रत्युत्तर दिला गेला नाहीये. ऑन गोलंदाजी मार करून करण अष्टपैलू असता करण ऑन गोलंदाजी मार करून हातीस गावाला विलंब करणारा करड या पाहायचंय. अष्टपैलू म्हणून या खेळाची ओळख राहिली आहे. या सोमेश्वर क्रिकेट लीग मध्ये खेळण्यासाठी त्याला संधी दिली गेली आहे. त्या संधीवरती कशा प्रकारे सार्थक करतोय स्वतःला सिद्ध करावं लागेल. जर का तुम्ही स्वतःला सिद्ध केलात की संशयाने बघणारा नजर तुमच्याकडे आदळणे झुकतात, तोच गोलंदाजी मार करून करण पुन्हा एकदा दाखल झाला असेल ओवर द विकेट ने. नेक्स्ट बॉल या हे चेंडूवरती मोठा प्रहार केला गेलाय. आक्रमण चेंडू जातो आउट ऑफ द पार, षटकारासाठी गणला जाईल. येतो बीएसएनएलचा षटकार. धन्यवाद डीजे. जाऊया पुढे एकदा. बॅटिंग पॉवर प्ले का घेतला गेला आता? पहिल्या चेंडू वरती गोलंदाजाने स्वागत केलं गेलं होतं आणि त्यानंतर फुलंदाजाने स्वागत केलं गेलं. हा चेंडू आउट ऑफ द पार दबडला 6 धावांसाठी. एससीएल षटकार म्हणजेच काय? सोमेश्वर क्रिकेट लीग मधला षटकार. जरूर आता येतील युट्यूबवर जे लेक्चर आमच्यावर जोडले गेले त्या सर्व क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. एक चेंडू तुझा तो दुसरा माझा असं समीकरण बनलं होतं मैदानामध्ये. श्रेयस देखील चांगला जाणतो करणला आणि त्याच्या पहिल्या चेंडूवरती सेन्सुअर क्रिकेटने खेळ खेळायचा होता आणि त्यानंतर आघात केला गेला होता. चेंडूवरती बरबाद केल्यानंतर 6 धावा वसूल केल्या गेल्या. काही नैसर्गिक कारणामुळे चेंडू थोडासा मैदानाच्या बाहेर गेलाय, येऊ शकत नाही. त्यामुळे मैदानामध्ये तर नवीन चेंडू दिला गेलाय. त्याच्यावरती कोणतं सिलेक्शन केलं जाईल आणि त्या चेंडूवरती कशा प्रकारे कामगिरी केली जाईल? आक्रमण हल्ला डल्ला तिथून मारला जाईल का विजयाचा? 122 षटकार आतापर्यंत या टुर्नामेंट मधला लागलाय आणि 123 षटकार अजून प्रेक्षक वर्गांना पाहायला भेटेल का? बॅटिंग प्रॉप्ले आहे, फक्त 3 क्षेत्ररक्षक हे बाउंड्री लाईन वरती असतील. पुढे एकदा प्रपिंग क्रीज वरून खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतर त्या चेंडू वरती उंच खोरा गेलेला चेंडू चाललाय डिक्लर एक मध्ये. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू 1 धावेसाठी गणला गेला. 1 च्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली तब्बल
36 या धाव संख्येवरती 12 चेंडूवाडी वैयक्तिक 23 धावांची खेळी करत होय. संघाला कामयाबी दिली जाते 12 चेंडूवरती 23 धावा. जर विचार करायला गेला तर जवळपास 180 च्या साईड गेटने फलंदाजी केली जाते, त्याच्यावरती प्रत्युत्तर द्यावं लागेल. पुन्हा एकदा ऑन गोलंदाजी मार करून करण धावायला सुरुवात केली. पंचांना ना पार केल्यानंतर या चेंडूवरती येस दांडी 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 गुल माघारी परतावं लागेल. दंडा गया सेर करने के लिए होतं विकेटचं पतन. 11 फलंदाज बॅक टू द पवेलियन. दुसऱ्या फलंदाजी लागला धन्यवाद डीजे. दुसरा धक्का लागलाय धावसंख्या स्कोर कार्ड वरती 36 वरती जाऊन पोहोचली आहे. करंट चांगल्या लेंथ मध्ये गोलंदाजी करतो. नेक्स्ट बॅटर मैदानामध्ये दाखल केला गेलाय. सौरभला दाखल केलं गेलंय. सौरभ वरती विश्वास दाखवला गेला आणि तो सौरभ आता संघासाठी सौरभपणे सार्थ ठरेल का. नोशक एंड वरती आक्रमक फलंदाज. पवन सूर्या लीग मध्ये सर्वात महागडा खेळून मंदला ओळखला गेला होता तो देखील हर्षल. 9 एंड वरती असेल. कशा प्रकारे कामगिरी केली जाईल प्रत्युत्तर तर द्यावं लागेल आणि प्रत्युत्तर देण्यासाठी नेक्स्ट बॅटर क्रीडांगणामध्ये सौरभ वाटचाल करतो. फोडाच्या रूपामध्ये दाखल झालेला हा सौरभ प्रवीण किस वरती नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळायचा होता. थर्टी सर्कलच्या आतमध्ये चेंडू उडालाय आणि त्यात नंतर कम्प्लीट केला जाईल जेल. इथून संपेल बारीचा खेळ. गोल्डन डकचा शिकार शिवमने प्रतिम झेल पकडलाय. शिवम कडून लाजवाब झेल आपण पकडल्यानंतर गोल्डन डकचा शिकार बनला. गोल्डन डकचा शिकार बरसच आपल्या संघासाठी काही खर्च करू शकत नाहीये. स्वस्त्यामध्ये आणि मस्त्यामध्ये मैदानाच्या बाहेर दाखल केला जाईल. हॅलो जरूर. मागच्या दोन चेंडूवरती दोन विकेट लवकर गेल्यानंतर मैदानामध्ये वाटचाल करावी लागेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 36 येणारा चेंडू ऑन हॅट्रिक. ऑन हॅट्रिक चेंडू असेल या स्पर्धेमधील पहिली हॅट्रिक. सध्या असेल करंट कडे. करंट ब्रॅम फ्रॉम हातीस. हातीस गावाला विलंब करतो. आज सोमेश्वर क्रिकेट लीग मध्ये खेळण्याची संधी मिळाली आहे आणि संधीवरती आता शोध करेल का. प्रपिंग किस वरती नेक्स्ट बॅटर डावकुऱ्या त्याचा गौरव दाखल केला गेलाय. प्रपम सोमेश्वर. सोमेश्वर गावाला विलंब करतोय. स्वतःचं होम क्रीडांगण आहे आणि या होम क्रीडांगणामध्ये आता कशा प्रकारे लोकल बॉल कामगिरी करेल. येणारा चेंडू ऑन हॅट्रिक असेल. ऑनगोन गोलंदाज सज्ज झाला असेल. पंचन पार केलंय. नंतर त्या चेंडूवरती चेंडू पुन्हा एकदा भिरकावला गेला. डिक्लेअर एक धावीसाठी. गौरवने पहिल्या चेंडूवरती गौरवशाली कामगिरी करायची होती आणि त्यात नंतर धाव फक्त गल्ली गेली एक धाव एकच्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 37 37 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. निर्णायक 4 षटकांचा खेळ समाप्त. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 3 गडी बाद 37.
येस जाऊया पुढे एकदा सामन्याच्या दिशेने. ही स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्टच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट देखील केली जाते. आमचे कॅमेरामन ओंकारजी वैज्ञानकर हे कॅमेरामध्ये पाहायला भेटेल आणि मिक्सिंगचं काम सौरभ मयेकर यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण स्पर्धा आपण युट्यूबवर लाईव्ह पाहतोय. पडद्यामागचे हे दोन्ही कलाकार आपल्याला रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून पाहायला भेटले. त्यानंतर जाऊया त्वरित मैदानाच्या दिशेने. मैदानामध्ये खेळ डंगलाय याची डोळा त्याची सोहळा रंगलाय सोमेश्वर क्रिकेट लीगचा महासोहळा. आजच्या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे. अंतिम दिवसातील अंतिम रजनीकडे वाटचाल केली जाते. गोलंदाजी मार करून दाखल केला असेल सिद्धेश बोरकर. गोलंदाजी मार करून दाखल केलाय. प्रपिन किस वरती खेळण्यासाठी सज्ज असेल हर्षल मॅडम फ्रॉम सोमेश्वर. सोमेश्वरची सोमेश्वर चालणारे सभीकरण कोण कोणावर कधी भारी पडेल यावी पाहायचं. पहिल्या चेडूवरती बैठक शॉट मारायचा होता. नॉस्टॅकच्या दिशेने धोक्याची घंटा होती. फेकी थोडीशी उशिराच्या दिशेने आली आणि त्यानंतर धाव फक्त कम्प्लीट गेली तिथून एक धाव. एकच्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्डवरती धावून पोहोचली तब्बल 38 या धावसंख्येवरती. शेवटचं शतक आहे पहिल्या इनिंग मधलं शेवटचं शतक म्हणजेच काय हानामरचे शतक म्हणून ज्या स्पर्धेतलं ओळखलं जातं तोच खेळ मैदानामध्ये खेळताना यावेळी पाहायला लागणं गरजेचं असेल. सेमीफायनलचा थर्ड राऊंड सेमीफायनलमध्ये जो संघ जिंकेल तो थेट फायनलमध्ये परिधान करेल. हरलात तर डायरेक्ट घरचं तिकीट बुक करावं लागणार. नाही आहे तुम्हाला हरलात तर घरचं तिकीट बुक करायलाही लागणार आहे. अजून एक संधी तुम्हाला जरूर दिली जाणार आहे. येस येस पुढे एकदा जाऊया मैदानाच्या दिशेने. गोलंदाजी मार्कून पुढे एकदा दाखल झाला असेल. गुंडपाचा बॉल होता. मोठा फटका खेळायचा प्रयत्न केला गेला होता जरूर गेला. कानाखाली आली आणि तिकट मारा करून जाणारा चेंडू क्षमस्व इथून डॉट फेकला जाईल. म्हणजेच काय प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो सामना जर टाय झाला तर काय झालं तर टाय नाहीये. कंपल्सरी चेस्ट नियम या स्पर्धेचा आहे. धाबा तुम्हाला कंपल्सरी बनाव्या लागतील ज्यावेळी आपण दुसऱ्या इनिंग मध्ये फलंदाजी करत असू तेव्हा. पुढे एकदा रोखून ठेवला गेलाय गौरवला. नंतरच्या चेंडूवरती हलक्या तरी खेळलेला चेंडू फक्त डिक्लेअर एका धाव्यासाठी गणला जातोय. सिंगल वरती समाधान मानावं लागतोय. क्षेत्ररक्षण करणारा संघ श्रीदेव ब्री जुगाई बाबर शेख हा संघ आपण क्षेत्ररक्षण करताना पाहायला भेटलाय. नवसंख्या स्कोर कार्ड वरती 39 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पुढे यार अंतिम शतक चांगल्या प्रकारे हाताळला गेले. कंजूस गोलंदाजी केली गेली आहे. नंतर त्या चेंडू लो फुल टॉस कटबट केला गेलाय. चेंडूला पाठवलं जाईल. हे वर येणारा चौकार पाहायला भेटलाय. दर्जेदार शोक चार धावेसाठी गणला गेलाय. डीप मिडवेला क्षेत्ररक्षक होता चेंडूला कॅरी करू शकत नाहीये. चार धावेसाठी गणला गेला. प्रत्येक संघासाठी प्रत्येक धाव आता खूप महत्वाची ठरली असेल. विजय तर तेव्हाच होतो त्यांच्या स्वप्नामध्ये जाणवतीये. पंख वसुली चालत नाही इरादे स्पष्ट करावे लागतील आणि तेच इरादे स्पष्ट केले जात आहेत. पुढे एकदा इथे मोठा फटका लगावला गेलाय. रंड कार्पेटने चेंडू जाईल. पहिली धाव तेच सरळ कम्प्लीट केली आहे आणि त्या धाब्यावरती विश्वास बॅकअप बॅकअप या भी खूप महत्वाचं ठरलं. कारण केलेली फेकीवरती बॅकअप येणं गरजेचं होतं आणि बॅकअप आल्यामुळे येणाऱ्या त्या धाबा होत्या त्या रोखल्या गेल्या. याच्या मध्ये टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 44 या धावसंख्येवरती. षटक क्रमांक सध्या अंतिम चालू आहे. या अंतिम षटकातील मधला शेवटच्या चेंडूचा आता खेळ शिल्लक राहिला असेल. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज पुन्हा एकदा दाखल झाला असेल. लेग साइडच्या दिशेने टॉप फाईव्ह क्षेत्ररक्षण जरूर घेतलं जाईल. पाच चेंडू आणि आतापर्यंत 7 धावा खर्च केलेला गोलंदाज पुन्हा एकदा सिद्धेश गोलंदाजी मार्गवरती असेल. नेक्स्ट बॉल केला मोठा प्रहार केला गेलाय. चेंडू अलंड कार्पेटने चाललाय. डिक्लेअर एक मध्ये एकच्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्डवरती धावून पोहोचली 45 आणि 46 धावांचं लक्ष आपल्या समोर ठेवलं गेलंय. म्हणजेच काय विजयासाठी आता असणार आहे 30 चेंडू आणि 46 धावांची गरज असेल. टायसरी तर काय कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम आहे. थोडीशी विश्रांती घेऊया पुन्हा एकदा दुसरे जोडल्या इनिंग मध्ये. आपण दुसऱ्या इनिंग मध्ये पुन्हा एकदा जोडले जाऊया. तिथपर्यंत जाऊया सुमधीर संगीताकडे.
पहचानो कहां से आया मैं हूं कौन। अरे चला बैटर बैठे का त्वरित मैदान मध्ये वाटचाल करा। फलंदाज विनंती करेल की आपण त्वरित मैदान मध्ये वाटचाल करायची। जाऊया पुढे एकदा सामन्याची दिशा। समीकरण जर विचार करायला गेलं तर पहिल्यांदा स्मितेशने गोलंदाजी केली, तब्बल 9 धावा खर्च केला। त्यानंतर राहुलचं थोडस मागणे शतक आपण जरूर म्हणू शकतो, 13 धावा त्याने खर्च केला। त्यानंतर स्मितेश पुढे एकदा गोलंदाजी वरती आला, 7 धावा खर्च केला। 7 धावा खर्च करत असताना एक गेडीचं विकेटचं पतन त्याने केलं। त्यानंतर करणला गोलंदाजी वरती आणलं गेलं आणि करणला गोलंदाजी आणल्यानंतर त्यांना 8 धावा खर्च केल्या। शेवटचे शतक सिद्धेशसह जरूर चांगलं म्हणावं लागेल, 8 धावा कंजूस बनवण्याने खर्च केल्या गेल्या। त्यापर्यंत फलंदाजी एंड बरोबर विचार करायला गेला तर भूषणने 7 चेंडू फेस केले, 9 धावा खर्च केल्या। त्यानंतर श्रेयस जर विचार करायला गेला तर 13 चेंडूवरती 23 धाबा खर्च केल्या। त्यानंतर कोणताही फुलंदाज असं नव्हतं की तो मोठा धाबा उभारू शकला। गौरवच्या बॅटमधून एक चौकार जरूर पाहायला भेटला, तो देखील 5 या धावसंख्येवरती गौरवला खेळताना पाहायला भेटेल। धावसंख्या त्यांच्या जोरावरती जाण पोहोचली, तब्बल 45 या धावसंख्येवरती आणि तब्बल 46 धाबांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय। मैदानच्या दिशेने वाटचाल केल्यानंतर तब्बल 46 धावांचा पाठलाग करायचा आहे। तो पाठलाग करण्यासाठी सलामीवीर बॅटर म्हणून दाखल झाले असतील। एका साइडला पंपिंग किस वरती खेळण्यासाठी डावखुऱ्याचा फलंदाज राहुल दाखल असेल, स्ट्राइक 8 वरती स्मितेश। चला पंचाचा सिग्नल येतो, लेट्स गो। जाऊया सामन्याची दिशेने, ऑन गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज दाखल झाला असेल हर्षल। एकाच ऍक्शन मध्ये दोन कट करण्यासाठी ओळखला जाणाऱ्या या स्पर्धेमध्ये आपल्या गोलंदाजीचा दबदबा ठेवलेला दाखल झाला असेल ऑन गोलंदाजी मार्क वरून। पुढे तयार करूया मरुष स्थितीमध्ये हर्षल आता गोलंदाजी करत असेल। पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार खेळायचा होता, चेंडू शरीरावरती जाऊन आदळला आहे आणि त्यानंतर कमिटीचे मेंबर बघा खेळाडूला दुखापत झाली आहे का। येस नाही, खेळाडू सांगतोय काही नाही झालंय, कारण वाघ जरी जखमी झाला तर
तर तो शिकार करायची सोडणार नाहीये, म्हणजेच काय आता धावा करायच्या काही सोडणार नाहीये तो। चांगला चेंडू होता, शरीराचा वेध घेतला गेला। पहिले शतक पापलेचं शतक असेल। या पापलेच्या शतकामध्ये जर विचार करायला गेला तर किती धाबा खर्च केल्या जातील, येणारा काळ कोणत्याच्या बाजूने राहील, कशा प्रकारे धाबा खर्च केल्या जातील। मिड विकेट आणि लॉंगांना चित्रक्षक हे बंडल लाईन वरती उभे आहेत। पुन्हा एकदा पंचांना पार केल्यानंतर हलक्या तर खेळण्याचा प्रयत्न होता। चेंडू अभेत आहे, टेडर सर्कलच्या बाहेर चेंडू कॅरी केल्यानंतर एक धाव कम्प्लीट केली जाईल। दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातो। तन मन धन एकत्र केलं गेलं आणि त्यानंतर दोन धाबा वसूल केल्या गेल्या। तुम्ही क्रिकेटमध्ये कशा प्रकारे टर्न घेता आणि कशा प्रकारे दुसऱ्या धाव्याचा धन घेताना याच्यावरती विचार केला जातो, म्हणजेच काय डबलला सिंगल मध्ये कन्वर्ट केलं जात नाहीये, सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलं जातंय। त्याच्यात मध्ये त्याने धाबांचा श्री गणेशा स्कोरकार्डवरती धाव संख्येची ओपनिंग केली गेली आहे। दोन धापर्यंत खर्च केलेला तर ऑन फलंदाजी मार्क करून पुढे एकदा सज्ज असेल डबकुराचा बॅटर। अकुटप्पाचा बॉल होता, मोठा फटका खेळायचा होता। जी हा टायमिंग, टायमिंग काय जुळत नाहीये, टायमिंग खूप महत्वाचं ठरलंय। निघून गेलेली वेळ आणि परत येणारी वेळ ही सांगता येऊ शकत नाहीये कशा प्रकारे असते, कारण तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ कधीच परत येत नसते। आत्मविश्वास दाखवावा लागेल, हा तो आत्मविश्वास इथून दाखवणं गरजेचं असेल। नंतरच्या चेंडूवरती पुढे सरसरत जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, पुढे सरसरत जाऊन खेळायचं होतं, कुठेतरी दबावामध्ये प्रभाव पाडावा लागेल। ढासळतो ढासळतो इथून, मोबाईल मध्ये नेटवर्क आणि क्रिकेट मध्ये फ्रंट फुटला खूप काही महत्व दिलं जातं, ते लेझी इथे पाहायला आणि त्यात गोलंदाजीवरती टप्पा मेंटेन केला जातोय। चार चेंडूवरती आतापर्यंत दोन दबा खर्च केले आहेत। फुटवर्क, फुटवर्क क्रिकेटमध्ये खूप महत्वाचं आहे आणि तोच फुटवर्क वरती तुम्हाला काम करणं यावी गरजेचं असेल आणि ते फुटवर्क वरती काम वरी कशा प्रकारे केली जाईल, येणाऱ्या काळामध्ये किती दबा रोखल्या जातील आणि किती दबा वसूल केल्या जातील। तर पुढे या गोलंदाजी मार्क करून पुन्हा एकदा सज्ज असेल। नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा दाखवले फिंगर रोल, गतीत परिवर्तन, चेंज ऑफ पेस किती महत्वाचं असतं। क्रिकेटवरती जर त्याला महत्व दिलं जात नाहीये त्याचाच रंगलेला खेळ सोमेश्वर क्रिकेट लीगचा। जरूर चांगला लेंथ मध्ये गोलंदाजी करतोय, अजून या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ असेल। ढासळलाय ढासळलाय, राहुलचा खेळ बिघडलाय आणि बिघडलेला खेळ आता छोटा भीमचा आगमन झालाय आणि डॉनची एंट्री, एंट्री नाही ही कंट्री मारून दाखल केला गेला आहे आणि त्यात नंतर एंट्री केली आहे। सर पंचांशी गेला आणि त्यात नंतर केली गेला अट्टहास। आमच्या दिशेने येतोय छोटा भीम, यावी दाखल झाला असेल, आमच्या मुख्यमंत्र्यांशी जोडला जातो छोटा भीम। तर जाऊया पुढे एकदा आता मॅचच्या दिशेने, पुढे एकदा सज्ज झाला असेल। या स्पर्धेमध्ये काहीतरी वेगळं करायचं होतं आणि छोटा भीम ची एंट्री इथे केली गेली आहे। छोट्या भीमची एंट्री या क्रीडांगणामध्ये वाटचाल केली गेल्यानंतर जाऊया चला सामन्याला स्पीडअप घ्या। वेळ दिला गेला होता छोट्या भीमच्या एंट्री मध्ये, तुम्हाला वेळ दिला गेला होता त्या एंट्री मध्ये, तुम्हाला त्याला खर्च करणं काय तो टीम मीटिंग घ्यायची होती तिथे खर्च करणं तुम्हाला गरजेचं होतं। सोमेश्वर भीम, सोमेश्वर क्रिकेट लीग मध्ये छोट्या भीमची एंट्री झाली आहे आणि छोटा भीम ज्या प्रकारे लड्डू खाऊन षटकार चौकार मारायचं ना त्या बी तशीच कामगिरी आता स्मितेशने करावी लागली। स्मितेश बोरकर, स्मितेश बोरकर प्रॉपिंग किस वरती खेळण्यासाठी दाखल असेल, काय करेल या चेंडूवरती पाहायचंय। पहिल्या चेंडूवरती काय वरला चिरदार रन मिळाल, काय स्ट्रोक आहे, दमदार दमदार कामगिरी। सहा धावेंसाठी फटका इथून खेळचा गेला, दमदार दमदार जिगरबाज आहे, जिगरबाज फटक्यावरती जिगरबाज धाबा कम्प्लीट केल्या गेल्या। टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे आठ या धाव संख्येवरती। आठ धावेचा जर विचार करायला गेला तर अनेक वेळा भारताचा अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो, डावऱ्या हाताची ज्याच्याकडे जादू आहे
रवींद्र जडेजा याचा जर्सी क्रमांक तब्बल स्कोर करपती लागला गेला आहे 8 या धावसंख्येवरती. सरळ बॅटने खेळलेला अभिषेक आहे गोलंदाजीवरती हाताळला गेलाय. रणधुंदार संघाची एक्सप्रेस म्हणून ज्याला ओळखला जातो तो अभिषेक यावेळी कम बॅक करेल का आपल्या संघासाठी. वैयक्तिक पहिला आहे संघाकडून देखील दुसरं शतक हाताळतोय आणि त्यानंतर कानमंत्र दिला गेलाय. अनेक वर्षाचा दांडगा अनुभव आहे आणि दांडग्या अनुभवाचं कानमंत्र दिल्यानंतर कशा प्रकारे गोलंदाजी करेल. आणि गोलंदाजी मार्क करून पुन्हा एकदा अभिषेक गवाडी. सोमेश्वर गावाला विलंब करणारा अभिषेक नंतरच्या चेंडूवरती षटकार रन मिला के तब्बल हरदाडाजान कमाल धमाल बेमिसाल. इथे फुलंदाजी केली जाते जरूर बैठकीवर शॉट होता आणि बैठकीवर शॉट वरती धावा कबूल केल्या आपल्या संघासाठी. तिथून 6 धावा जिगरबाज आहे आणि जिगरबाज कामगिरी मैदानामधून आखोकणारी फलंदाजी करतोय संघासाठी धावा वसूल करतोय. दुबिरी अंकांमध्ये प्रवेश केला गेला आणि दुबिरी अंकांनंतर प्रवेश केल्यानंतर टीमचे टोटल स्कोर कार्डवरती धन पोहोचले तब्बल 14 या धावसंख्येवरती. पहिल्या षटकाचा विचार करायला गेला तर 2 धावा खर्च केल्या होत्या. पॉवर प्लेचे शतक होतं त्या षटकामध्ये धावा येणं गरजेचं होत्या पण त्या षटकामध्ये धावा खर्च केल्या नाही कारण स्मितेश सारख्या फलंदाजाला स्ट्राईकच गावली नव्हती त्यामुळे तो धावा वसूल करू शकला नाहीये. स्मितेश आता स्वतःला सिद्ध करतोय आणि स्वतःला सिद्ध करण्याची हीच वेळ होती. हृदयामध्ये मनांच्या लोकांच्या हृदयामध्ये जागा बनवण्याची हीच संधी होती आणि त्या संधीवरती सोनं निर्माण केलं गेलं. स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा जर का इथून षटकार ठोकला गेला तर ऐतिहासिक खेळाडूची वाटचाल ठरेल. पुन्हा एकदा प्रॉपिंग किस वरती बेताज बाजचा खेळण्यासाठी सज्ज असेल नितेश बोरकर. बेताज बाजच्या प्रॉपिंग किस वरून एष्टांच्या मागे इष्टरक्षक आता बिलगुन उभा राहिलाय. म्हणजेच काय पुढ्या जवळ चेंडू टाकला जाणार नाहीये. नजरेवरती आघात करेल का कि इथून कोणता फटका केला जाईल. पुन्हा एकदा प्रॉपिंग किस वरून सज्ज झाला असेल जिगरबाज खेळाडू दाखल असेल प्रॉपिंग किस वरून. नंतरच्या चेंडूवरती जरूर पुन्हा एकदा बैठके शॉट खेळायचं होता आणि बैठके शॉट वरती कोणत्याही प्रकारची धाव दिली जात नाहीये. डिसिजन पेंडिंग असेल. येस मितेश डिसिजन पेंडिंग आहे. पंच तुम्हाला योग्य तो डिसिजन देतील. आमचे लाईनमन वर्ग यांच्याशी आपण डिसिजन दिला जाईल. चला डिक्लेअर धाव दिली गेलीये. मेन पंचांकडून आमच्यापर्यंत डिक्लेअर धाव घोषित केली गेलीये. पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणे हाच क्रिकेटचा खेळाची ओळख राहिली आहे. तो तुम्हाला करणं गरजेचं होतं. ते एकच्या मदतीने टीमचे टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे 15 या धावसंख्येवरती. धावसंख्या स्कोर कार्डवरती 15 आक्रमक फलंदाजी इथून धारण केला गेलाय. टीमचे टोटल 15 या धावसंख्येवरती. मैदानामध्ये काहीतरी वेगळं करायचं होतं. छोट्या भीमची एंट्री केली गेली आणि त्यानंतर ज्या प्रकारे छोटा भीम लड्डू खातो तशाच प्रकारे यावेळी अभिषेकला लड्डू खावले गेलेत. फलंदाजी एडवरून स्मितेश चांगल्या प्रकारची फलंदाजी करतोय. पुढे एकदा सज्ज असेल स्मितेश पफिंग किस करून. नंतर त्या चेंडूवरती आउट ऑफ द पार एक्स्ट्रा कव्हर बॉलच्या बाहेर चेंडूला पाठवून दिला गेलाय. पुढे एकदा येतोय दमदार शानदार ACL चा षटकार. स्मितेश इज ऑन फायर फायर झालाय खेळांगणामधून. मागच्या 4 चेंडूवरती उत्तुंग 3 षटकार त्याच्या बॅट मधून बोलले गेलेत आणि त्याच्या जोरावरती धावसंख्या स्कोर कार्डवरती 21 या धावसंख्येवरती. एक्सप्रेस बिघडली पटरीवरून कुठेतरी सरकत चालली आणि पटरीवरती सरकल्यानंतर अक्षरशः फलंदाज आता कानमंत्र दिलंय आणि कानमंत्रावरती कोणत्या प्रकारे कानमंत्र दिलं गेलं असेल कारण मागच्या 2 षटकांचा विचार करायला गेला तर धाबा कमी खर्च केल्या होत्या. या षटकामध्ये धाबा वसूल केल्या जात आहेत. टीमची टोटल दुसऱ्या षटकामध्ये जाऊन पोहोचले तब्बल 21 या धावसंख्येवरती. निम्म्याहून सफर पार करायचं होतं त्याच्याकडे वाटचाल केली गेली. सामना लवकरात लवकर आणि या स्पर्धेतील पहिला फायनली संघ म्हणून आम्हाला ओळखावं याच्यासाठी केला होता टास्क जेणेकरून इथून शेवट गोड केला जाईल. संघ पाहायला गेला तर श्रीदेव भैरी जुगाई बाबरशेख संघ आहे. प्रयत्न करेल प्रयत्नांचं फळ कोणाच्या बाजूने इथून झुकला जाईल कशा प्रकारे धावा वसूल केल्या जातील कारण अभिषेकचं ही मागळ शतक कुठेतरी धावा रोखला नाही तर इथून टोकल्या जात आहेत. पुन्हा एकदा प्रॉपिंग किस वरून सज्ज झाला असेल त्याच्या बॅट मधून षटकरांची आतेशबाजी. षटकार किंग गल्ला जाईल का या चेंडूवरती. येस येस नको बघू सर आगाना तुझी दांडी ही उडवली वागाना. विकेटचं पतन परफेक्ट लोकलचा चेंडू होता असक्सेसफुल ठेवला आणि त्यानंतर माघारी परतावं लागेल. 5 चेंडूवरती 19 धावांची खेळी करत असताना स्मितेश चबारीचा अंत झालाय. 21 या धावसंख्येवरती गडी क्रमांक 2 इथे गमवला गेला.
डावीस मार्कर का छोटा भीमला सोडत नाही. हॅलो चल छोटा भीम आणि ताबीज मार्केट यांची जोडी चांगली जमली आहे मैदानामध्ये. आणि जोडी जमल्यानंतर छोटा भीम पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय. नाचतोय नाचतोय. या स्पर्धेमध्ये काहीतरी वेगळं करण्याची संधी होती. येस थँक्यू. जाऊया पुढे एकदा मैदानाची दिशेने. नेक्स्ट बॅटर करण अष्टपैलू ताकदवान बाहुबली हाती संघाची टेल मशीन दाखल झाली आहे. पहिल्या चेंडूवरती सेन्सिबल क्रिकेटचा खेळ दाखवलाय. कारण बॉल टू बॉल सामना आहे. कोणत्याही प्रकारची रिस्क कोणत्याही घ्यायची नाहीये. त्यामुळे सिंगल जर प्रत्येक चेंडूवरती अर्जित केली गेली तर जवळपास लक्ष्याच्या दिशेने वाटचाल केली जाईल. पंचांचा सिग्नल येतोय. निर्णायक दोन षटकांचा खेळ समाप्त. दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीमची टोटल स्कोर कार्डवरती 2-22. आकड्यांचा खेळ. पहिल्या षटकामागे धावा वसूल केल्या गेल्या होत्या 2. दुसऱ्या षटकामागे धावा वसूल केल्या गेल्या 20. दुसरं षटक संपलंय 2-22. नावसंख्या स्कोर कार्ड वरती 22. ज्यांना समजायचंय ते समजले. ज्यांना नाही समजायचं ते नाही समजले. आकड्यांचा खेळ जरूर मैदानामध्ये जाऊया. पुढे एकदा सुमधीर संगीताकडे जोडले जाऊया. येस पंचमच्यापर्यंत खून करत आहेत की बॅटिंग पॉवर प्ले इथे घेतला गेला आहे. 18 चेंडू आणि 24 धावांची गरज असेल. येणारे जे 18 चेंडू आणि ह्या 24 धावा आहेत ना ते खूप काही सांगून जाण्यासारखे असतील. 18 चेंडू आणि 24 धावांची गरज असेल. व्हॉट अ मॅच. काय सामना रंगतदार जाणार आहे. बॅटिंग पॉवर प्ले इथे आज खेळला गेला आहे. आणि बॅटिंग पॉवर प्ले घेतल्यानंतर काय करेल इथून. काय बिघडवेल या बॅटिंग पॉवर प्ले मध्ये. येणारा काळ कोणाच्या बाजूने झुकला जाईल यावेळी हे देखील खूप बघण्यासारखं असेल. पुन्हा एकदा सज्ज झाला असेल प्रॉपिंग किस वरती खेळण्यासाठी. करण अष्टपैलू असा करण प्रॉपिंग किस वरती खेळण्यासाठी सज्ज असेल. जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. पहिल्या चेंडूवरती आघात आघात बाहेर बाहेर चेहरे लागले. येत धमाल येत धमाल घरे काही. कारण अष्टपैलू आहे आणि अष्टपैलू म्हणून मला का ओळखलं गेलं याची खासियत दाखवतो. या चेंडूवरती 6 धाबा गणल्या गेल्या. 6 टीमची टोटल 28 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. उलट्या गडीचा खेळ सुरू झालाय. उलट्या गडीचा खेळला तर सुरुवात झाली असेल. 17 चेंडूवरती धाबा खर्च करायचे असतील 18-17 विरोधात करावं लागेल खतरा. आणि कोणता करेल खतरा यावी. कारण जो पहिला फायनलिस्ट संघ पहिला फायनली संघ म्हणून कोण ओळखला जाईल याच्यासाठी करतायत मैदानामध्ये अट्टास. पण दुसऱ्या साईडला विचार करायला गेला तर स्मितेश एक आकडकणीर फलंदाजी आणि त्यानंतर करण मैदानामध्ये फोरडनच्या रूपामध्ये दाखल झाला. स्मितेशची जागा घेण्यासाठी दाखल झाल्यानंतर स्मितेशची कमी कुठे दाखवू देत नाहीये. कमी हा मी तर दाखवली दिली जात नाहीये. पुढे एकदा SCL सोमेश्वर क्रिकेट लीग या गतवर्षी केल्या जाणाऱ्या स्पर्धेचं याही वर्षी आयोजन केलं गेलं. दुसरं पर्व आहे. पुढे एकदा नंतरच्या चेंडूवरती मिड विकेटच्या दिशेने वा काय कम्प्लीट करायचा होता. जेल एफर्ट पूर्ण केले गेले होते. एकदा नाही तर दोनदा नाही तर 3 प्रयत्न केला गेला. प्रयत्नार्थी परमेश्वर सुशांतला म्हणणं यावे गरजेचं होतं. पण जेल काय होऊ शकत नाही. ऍक्शन रिप्ले मध्ये हा जेल आपण पाहू शकतो. छोटला जम्प केलं गेलं आणि त्यातनं जेल होऊ शकत नाहीये. त्यानंतर पुन्हा एकदा मैदानाशी जायचे जाऊया. सिद्धेश प्रॉपिंग केस वरती असेल. मोठा फटका मिड विकेटच्या दिशेने खेळलाय. जिगरबाज स्ट्रोक आहे. जिगरबाज धाबा आपल्या संघासाठी गणल्या जात आहेत. तिथून टोटल 6 धाबा. येतोय SCL चा षटकार.
धावसंख्ये टीम की टोटल 35 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे। 15 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे। 15 चेंडू 11 धावा काही घडू शकतं, कारण क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ आहे। पावस प्रीमियर लीग मध्ये पाहिलं होतं, एक धाव खर्च करण्यासाठी तब्बल 6 विकेटचं पतन झालं होतं, आणि त्यात नंतर पुन्हा एकदा खेळला फटका, लाजवाब क्षेत्ररक्षण तिथून घडलं, धाव फक्त मोजली गेली आपल्या संघासाठी एकच धाव। सेन्सिबल क्रिकेट खेळणं तुम्हाला गरजेचं होतं। षटकार चौकार मारणं म्हणजे क्रिकेटचा खेळ नाहीये, सिंगल डबल खेळ खेळणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे, पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे। हाच क्रिकेटचा खेळ आता मैदानामध्ये तुम्हाला करणं गरजेचं होतं, आणि त्याच्यासाठी केला जाणार हा पुणे एक धाव प्रपंकीस वरून या चेंडूवरती अगदी आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेने 6 धावेसाठी फटका। ताकद आहे तिच्यावरती नजाकत कष्ट केली गेली, आणि त्यात नंतर स्पष्ट केला गेला तो 6 धावेंचा फटका। 6 मदतीने टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 42 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे। अजूनही जिंकण्यासाठी इथे गरज असेल धावांची, 4 धावेंची गरज असेल। मोठा फटका जर आला पहिला फायनलिस्ट संघ म्हणून श्री बाबर शेख सी भैरी जुगाई बाबर शेख संघाला ओळखला जाईल का, येणारा कार यावी या संघाच्या बाजूने राहिला असेल। गेल्या वर्षी देखील फायनल मध्ये परिधान केलेला हा संघ होता, यावी पाहायचं होता, हेलिकॉप्टर लँड करायचं होता, तो लँड का होऊ शकत नाही। त्यात नंतर डॉट चेंडूची सांगता, षटक क्रमांक 3 खेळ समाप्त, 3 षटकांच्या समाप्त्यानंतर टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे 42 या धावसंख्येवरती। याही षटकामध्ये 20 धावा खर्च केल्या, पहिल्या षटक हर्षरचं होतं, 2 धावा खर्च केल्या, दुसऱ्या षटकामध्ये अभिषेक थोडासा मागा ठरला, तिथून सामन्याला रंगत आणली गेली, 20 धावा खर्च केल्या। पुन्हा एकदा हर्षलवरती विश्वास दाखवला गेला, आणि हर्षलने पुन्हा एकदा 20 धावा खर्च केल्या गेल्या। सामना बदलत गेलाय, 12 चेंडूवरती विजयासाठी अजूनही 4 धाव्यांची गरज असेल। पुन्हा एकदा गतीवर्षी जर विचार केला गेला तर भरी जुगाई बाबर शेख संघ विजेतापदी प्रदान केलं होतं, याही वर्षी त्याच्या दिशेने वाटचाल केली गेली आहे। हे पाऊल जवळ टाकलं गेलं, आणि जवळ टाकल्यानंतर कशा प्रकारे कामगिरी केली जाईल, सौरभ येतो गोलंदाजी मार करून गोलंदाज दाखल केला जाईल। सौरभ पहिला चेंडू होता, डिफेन्सिव्ह खेळ करण्याचा प्रयत्न होता, फलत मध्ये क्षेत्ररक्षण घडलं, आणि घडल्यानंतर काय बिघडलं मैदानामध्ये, इथे बिघडलाय का सिद्धेशचा खेळ, सिद्धेश बोरकर कुठेतरी सेन्सिव्ह क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न करतोय, कारण तिला देखील माहिती आहे सामना अजून संपला नाहीये, आणि ते दाखवून द्यावं लागेल। जिथपर्यंत शेवटचा चेंडू मैदानामध्ये पडत नाहीये, शेवटची धाव तिथपर्यंत निघत नाहीये, तोपर्यंत कोणता संघ हरेल आणि कोणता संघ जिंकेल हे ते सांगता येऊ शकत नाहीये। पुढे सरसदान खेळण्याचा प्रयत्न होता, मिड विकेटच्या दिशेने खेळला, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, एक धाव तेज सरार कम्प्लीट केली गेली आहे, चिच्याच्या चपळाईने सिद्धेश धावला प्रपंकीस वरून, त्यानंतर सुरक्षित पुन्हा एकदा परस्तेना 1 मदतीने टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे 43 धावसंख्येवरती। इंडियाकडून अनेक वेळा महेंद्र सिंग धोनी सामना जसा फिनिश करायचा षटकाराने, तसा सामना इथं फिनिश करेल का, आणि करणकडे याच्यासाठी तो बघितला जाणारा प्रपंकीस वरून, करण पुन्हा एकदा सज्ज असेल, अरंड विकेटने नंतरचा बॉल जरूर मोठा फटका खेळायचा होता, क्षेत्ररक्षक श्रेयस आहे, तो कोणत्याही प्रकारची चूक करणार नाहीये, होतंय विकेटचं पतन, अजून एक धक्का, अजून एक मोहरा तिथून कारत केला गेला। सामन्यामध्ये ट्विस्ट येईल का या विकेटने, कारण येणार जो फलंदाज असेल तो प्रपिंग किस वरती खेळण्यासाठी सध्य असेल। अजून या सामना जिंकण्यासाठी तब्बल 3 धावांची गरज असेल, टाय झाली तर काय, काय झाली तर टाय नाहीये, सुपर ओव्हरचा तरार पण नाहीये, कंपल्सरी धावा तुम्हाला चेस करणं गरजेचं असेल, हा स्पर्धेचा नियम आहे। युट्यूबवर आमच्याबरोबर काही प्रेक्षक जोडले गेले दाखवत देत आहेत, अनेक कमेंट आमच्यापर्यंत त्यांच्यावर पोहोचल्या जात आहेत, कोणाला बेस्ट ऑफ लक तर कोणाला चांगला खेळ असाच खेळत राहा। आतापर्यंत जवळपास 210 प्रेक्षक आमच्यापर्यंत युट्यूबवर जोडले गेले, तर सर्व क्रीडा रसिकांचं या क्रिकेट नगरीमध्ये सहर्ष स्वागत असेल। राज नेक्स्ट बॅटर फायडनच्या रूपामध्ये राजला दाखल केले गेले, राज दाखल झाला क्रीडांगणामध्ये, विजयाचा राज आता पाडेल का, राज यावी अनेक वेळा मनोरंजन चिंचकरी संघाकडून खेळणार राज यावी दाखल झाला असेल, अजून जिंकण्यासाठी 3 धावांची गरज असेल। गुट्टाप्याचा बॉल होता, मोठा फटका खेळायचा होता, डीप पॉइंट मधून क्षेत्ररक्षक दाबेल, जेल काय कम्प्लीट करू शकत नाहीये, एका धाब्याला दुसऱ्या धाब्यामध्ये कन्वर्ट केलं गेलं, आणि तिथून 2 धाबा कम्प्लीट केल्या गेल्या, जवळपास जवळपास आता येस संधी दिली गेली होती श्री भैरी जुगाई बाबर शेख संघ पुन्हा एकदा या SCL सोमेश्वर क्रिकेट लीग मध्ये दुसऱ्यांदा
फायनलच्या दिशेने वाटचाल केली जाईल. पहिला फायनलिस्ट संघ म्हणून पुन्हा एकदा ओळखला जाईल, पुन्हा एकदा सज्ज असेल. पिंकीस वरती विजयासाठी अजूनही एका धावेची गरज असेल. ऑन गोलंदाजी मार करून गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज असेल. दिशाहीन गोलंदाजी केली गेली आणि त्यात नंतर बैरी जुगाई बाबर शेख संघ या ट्रॉफीतील पहिला फायनलिस्ट संघ म्हणून ओळखला गेलाय. एकदा जोरदार टाळ्या या संघासाठी झाल्या पाहिजेत. खरोखर या संघ मालकांचं आणि सर्व कर्णधारांचं सहर्ष स्वागत असेल. यानंतर पहिला फायनलिस्ट संघ म्हणून बैरी जुगाई बाबर शेख संघ ओळखला गेलाय. हॅलो, या मॅचचा मॅन ऑफ द मॅच सामनावीर एकावी ठरला असेल. या मॅचचा मॅन